सर्वजन प्रतिपालक, भूमिपुत्र, रणधुलंदर, परमप्रतापी, दिग्विजयी, महामानव, राजाधिराज, पराक्रमी, स्वच्छ राजकारणी, जिद्दी, प्रेरणादायी, निर्भीड, शूरवीर, प्रगल्भ बुद्धिमत्ता, श्रीमंत योगी, चारित्र्य संपन्न, न्यायप्रिय, जगविख्यात प्रयत्नवादी, निरव्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, विज्ञाननिष्ठ, कदरदान, स्वराज्याचे सुराज्याचे अद्य संकल्प, अद्य क्रांतिकारक, धर्मसुधारक, लोकसेवेचे जनक, स्थापत्य तज्ञ, रणवीर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, भारतभूषण, राष्ट्रभक्त, राष्ट्र अभिमानी, उदाय संयमी, मानवतावादी, भव्य दिव्य उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व, जगतमान्य लोकराजा, विश्वमान्य राजा, शौर्य पराक्रम, शारीरिक सक्षमता, ध्येयवाद, कुशल संघटन, कडक नियोजनबद्ध प्रशासन, मुत्सद्दीपणा, धाडस, दूरदृष्टी, युद्धनीती, निपुण, कर्तव्यनिष्ठ, एक महान योद्धा, आदर्श शासनकर्ता, सहिष्णु राजा, सर्वसमावेशक, प्रगल्भ विद्वान, कुशल नियोजन, सर्व गुण संपन्न, भूपती, दुर्गपती, अश्वपती, जलपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, सुवर्ण रत्न श्रीपती, राजनीती, धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, महातेजस्वी, क्षत्रिय कुलावंशत, सिंहाधनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, बहुजन प्रतिपालक, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा. एक राजा जो जनतेसाठी जगला, एक योद्धा जो न्यायाविरुद्ध लढला आणि लोकशाहीसाठी जगला, एक नेता ज्याने गुलामासारखं जगणं नाकारलं आणि जन्म दिला जगातील एका प्रतिष्ठित अशा मराठा साम्राज्याला. जगातील काही महान राजांमध्ये असलेले आपले छत्रपती शिवाजी महाराज जे जनतेसाठी झटले आणि रयतेसाठी जगले. म्हणूनच आज एवढी वर्ष होऊन गेली तरी देखील लोक तेवढाच आदर, तेवढाच सन्मान त्यांना देतात. आज एवढी वर्ष झाली तरी देखील कदाचित शिवाजी महाराजांचे हात या दगडाला लागले असतील, कदाचित शिवाजी महाराजांच्या पुण्य स्पर्शाने ही भूमिमाता तृप्त झाली असेल, कदाचित शिवाजी महाराजांची पावलं या मातीवर पडली असतील, कदाचित शिवाजी महाराजांनी आपल्या नजरेनं ही वस्तू पाहिली असेल, किंवा कदाचित शिवाजी महाराज ह्याच जागेवर बसले असतील, शिवाजी महाराज ह्याच जागेवर खेळले असतील. शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या सानिध्यात आलेल्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक वस्तूवर आज मराठी माणूस, आज महाराष्ट्रातील संबंध, भारतातील माणसं अगदी निस्वार्थी प्रेम करत आहेत. आणि निस्वार्थी प्रेमाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी महाराजांवर करत असलेलं आपण आपल्या सर्वांचं हे प्रेम. आणि अशा या महान राजाची आज जयंती, अशा या महान राजासाठी महाराजाच्या एकाच सांगण्यावरून हजारो मावळ्यांनी आपला प्राण पणाला लावला, हजारो मावळ्यांनी आपला जीव गमावला. अशा या महापराक्रमी राजाचा आज जन्मदिवस आणि आज सकाळी उगवलेला तो तेजस्वी सूर्य आणि त्या तेजस्वी सूर्याचं प्रथम भूतलावर पडलेलं ते किरण, अवकाशातून ऐकू येणारा पाखरांचा तो सुंदर किलबिलाट शिवजयंतीच्या सुरुवातीच्या कालावधीची आठवण आपल्या सर्वांनाच करून देत आहे. अगदी काल कळी असणारं आणि आज उमललेलं ते सुंदर गोंडस फूल शिवाजी महाराजांनी रयतेसाठी घेतलेले सगळे कष्ट आपल्या सर्वांसमोर आणून नजरेसमोर ठेवत आहे. सह्याद्रीच्या कड्या कपारातून वाहणारे ते सकाळपासून ते थंडगार वारे प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये शिवाजींची आठवण जागृत करून ठेवत आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय असे शब्द कानावर पडून कान तृप्त झालेले आहेत. अगदी सकाळपासून ढोल ताशे नगाडे तुताऱ्या यांच्या आवाजाने सबंध महाराष्ट्र गजबजून निघालेला आहे आणि शिवजन्मोत्सव अगदी आनंदाने, उत्साहाच्या नादात, उत्साहाच्या भरात साजरा होत आहे. अशा या महान पराक्रमी राजाच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना या शिवजन्मोत्सवानिमित्त खूप खूप शिवमय भगव्या शुभेच्छा.